नमस्कार मित्रांनो, 4600 वर्षापूर्वीचं हे अजस्र पिरॅमिड क्रेन, मशीन किंवा संगणकाशिवाय इतकं परफेक्ट कसं बांधलं गेलं? हे खरंच माणसांनी बांधलंय का, की यात एलियनचा हात आहे? आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो हजारो वर्षापासून मानवाला भुरळ घालतोय, द पिरॅमिड ऑफ गिझा. जगातील 7 आश्चर्यांपैकी एकमेव आश्चर्य, जे आजही अभिमानानं उभं आहे आणि ज्याच्या भोवती असंख्य रहस्य आणि सिद्धांत विणले गेले. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की पिरॅमिड हे फक्त दगडांचा ढीग आहे, तर थांबा. हे फक्त दगड नाहीत, तर प्राचीन इजिप्तच्या बुद्धिमत्तेचा, अभियांत्रिकीचा आणि गूढ इतिहासाचा चमत्कार आहे. सुमारे 4600 वर्षापूर्वी बांधलेले हे पिरॅमिड जेव्हा आधुनिक यंत्र नव्हती, तेव्हा इतक्या अचूकतेने कसं उभं राहिलं? यामागे कोणतं तंत्रज्ञान होते आणि का याच्याशी जोडलेली रहस्ये आजही वैज्ञानिकांना भांडवतात? मित्रांनो, गिझाचे पिरॅमिड हे प्राचीन इजिप्तच्या 4थ्या राजवंशातील फारो खुफूसाठी बांधले गेले. खुफू, ज्याला ग्रीक भाषेत चिओप्स म्हणतात, हा इजिप्तचा एक शक्तिशाली राजा होता. साधारण 2580 इसवी सन पूर्व, म्हणजे जवळपास 4600 वर्षापूर्वी हे पिरॅमिड बांधलं गेलं. याचा मुख्य उद्देश होता खुफूच्या मृत्यूनंतर त्याच्या ममीला सुरक्षित ठेवणं आणि त्याला परलोकात मार्गदर्शन करणं. पण मित्रांनो, हे पिरॅमिड फक्त एक थडगं नव्हतं. इजिप्शियन लोकांचा विश्वास होता की फॉरो हा सूर्यदेव आणि इतर देवांचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्याचं थडगंही भव्य असावं, ज्यामुळे त्याचं सामाजिक स्थान आणि देवत्व दिसून येईल. गिझा पठारावर 3 मुख्य पिरॅमिड बांधले गेले. खुफूचा पिरॅमिड, त्याचा मुलगा खमफ्रेंच पिरॅमिड आणि खफ्रेचा मुलगा मॅनकोरेचा पिरॅमिड. यापैकी खुफूचा पिरॅमिड सर्वात मोठा आहे, म्हणूनच याला द ग्रेट पिरॅमिड ऑफ इजिप्त असं म्हणतात. या पिरॅमिडची भव्यता थक्क करणारी आहे. त्याची मूळ उंची 146.6 मीटर आहे, म्हणजे 481 फूट. याचा अर्थ हे पिरॅमिड 3800 वर्षाहून अधिक काळ जगातील सर्वात उंच मानवनिर्मित रचना होतं. आजही काही भाग गोंड पडल्यानंतर त्याची उंची 138.5 मीटर आहे. प्रत्येक बाजूंची लांबी आहे 230.4 मीटर आणि यात वापरले गेले 23 लाख दगडी ब्लॉक्स, ज्याचं सरासरी वजन आहे 2.5 ते 15 लाख टन. इजिप्शियन लोकांनी गिझा पठारावरील स्थानिक चुनखडी, तुरा येथील पांढरी चुनखडी आणि आस्वान येथील ग्रॅनाइट वापरलं. हे दगड नाईल नदीद्वारे गिझा येथे आणण्यात आली. प्रत्येक दगड कापण्यासाठी, वाहून नेण्यासाठी आणि तंतोतंत बसवण्यासाठी प्रचंड कौशल्य, नियोजन लागलं. पण मित्रांनो, त्या काळात ना क्रेन होत्या ना ट्रक. मग हे सगळं कसं घडलं? याचं उत्तर शोधूया. आता मित्रांनो, आपण गिझाच्या पिरॅमिडच्या बांधकामाच्या रहस्याकडे बघूया. सर्वात मोठा प्रश्न आहे, इतके प्रचंड दगड त्यांनी कसे हलवले आणि इतके उंचीवर कसे चढवले? ग्रीक इतिहासकार हिरोडोटसने सांगितलं की या पिरॅमिडच्या बांधणीसाठी 1 लाख कामगारांनी 20 वर्ष काम केलं. पण आधुनिक पुरातत्वशास्त्रांचा असा विश्वास आहे की ही संख्या 20,000 ते 40,000 लोकांपर्यंत असू शकते. हे सर्व कामगार गुलाम नव्हते, तर कुशल मजदूर होते. त्यांना वेतन, निवास आणि अन्न पुरवलं जायचं. सर्वात लोकप्रिय सिद्धांत आहे रॅम्पचा. इजिप्शियन लोकांनी माती, वाळू आणि विटांचे रॅम्प्स बांधले, ज्यावरून दगडांना लाकडी स्लेजवर ठेवून ओढलं गेलं. 2013 मध्ये सापडलेल्या डायरी ऑफ मरेरर या नावाच्या पापायरी पेपर्समध्ये याबद्दल उल्लेख आहे. मरेरर नावाचा अधिकारी सांगतो की तुरा येथून पांढरी चुनखडी नाईल नदीमार्गे गिझा येथे आणली गेली. ऑलिव्ह ऑइल वापरून घर्षण कमी केलं गेलं, ज्यामुळे स्लेज सहजपणे सरकवता येतील. दुसरा चेंबर हा क्वीनचा चेंबर आहे. याचा धार्मिक विधीसाठी वापर झाला असावा. आणि तिसरा चेंबर अंडरग्राऊंड चेंबर आहे. हा अपूर्ण कक्ष आहे, ज्याचा उद्देश अस्पष्ट आहे. या कक्षांना जोडणारी ग्रँड गॅलरी ही 47 मीटर लांब कॉरिडॉर आहे, जी स्वतःच एक अभियांत्रिकी चमत्कार आहे. पण मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, यात कोणतेही हायग्रोग्राफिक्स किंवा खजिना नाही आणि खुफूची ममीही सापडलेली नाही. यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात, ज्यांचा शोध आपण पुढच्या भागात घेऊया. मित्रांनो, चला गिझाच्या पिरॅमिडच्या सर्वात रोमांचक भागाकडे बघूया.
याची रहस्य आणि त्यामागचे सिद्धांत हा भाग आहे खूप मजेदार, कारण इथे आपण अशा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या वैज्ञानिकांनाही अजून पूर्णपणे समजल्या नाहीत. मित्रांनो, हा आहे सर्वात मोठा प्रश्न. इतक्या प्रचंड दगड इतक्या उंचीवर आणि इतक्या बारीक सारीक अचूकतेनं इजिप्शियन लोकांनी कसे बसवले? आपण आधी पाहिलं की त्यांनी रॅम्प्स आणि लाकडी स्लेजचा वापर केला, पण मित्रांनो, काही लोकांना हे पुरेसं वाटत नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्या काळात असं काहीतरी खास तंत्रज्ञान असावं ज्याबद्दल आपल्याला माहिती नाही. काही लोक म्हणतात की इजिप्शियन लोकांकडे काही खास यंत्र किंवा तंत्र होतं. उदाहरणार्थ, त्यांनी मोठे लिव्हर्स म्हणजे लांब दांड्या यांचा वापर केला असावा, ज्यामुळे दगड उचलणं सोपं झालं. काहींचा तर असा दावा आहे की त्यांनी पाण्याचा दाब म्हणजे हायड्रॉलिक्स किंवा आवाजाच्या लहरी म्हणजेच ध्वनिक तंत्र यांचा वापर केला असावा, ज्यामुळे दगड हलके झाले. याला पुरावा नाही, पण विचार करा, जर खरंच असं काही केलं असेल तर किती जबरदस्त असेल. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. काही लोकांचा विश्वास आहे की हे पिरॅमिड बांधण्यासाठी परग्रहवासियांनी म्हणजे एलियन्सनी इजिप्शियन लोकांना मदत केली. त्यांचं म्हणणं आहे की इतक्या मोठ्या दगडांना इतक्या परफेक्टली बसवणं त्या काळात माणसांना शक्यच नव्हतं. त्यामुळे एलियन्सने काही लेझर तंत्रज्ञान किंवा उडणारी यंत्र दिली असावीत. पण मित्रांनो, याला कोणताही ठोस पुरावा नाही आणि बऱ्याच वैज्ञानिकांना हा सिद्धांत फक्त मजेशीर वाटतो. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एलियन्स खरंच आले असतील का? 2017 वैज्ञानिकांनी एक खास तंत्रज्ञान वापरलं ज्याला म्हणतात कॉस्मिक रे डिटेक्शन. यातून त्यांना कळालं की पिरॅमिडच्या आत ग्रँड गॅलरीच्या वर एक 30 मीटर लांब लपलेली खोली आहे. आता प्रश्न आहे, या खोलीत काय आहे? काही लोकांचा विश्वास आहे की या खोलीत खुफूचा खजिना, काही खास धार्मिक वस्तू किंवा त्यांची मम्मी असू शकते. कारण पिरॅमिडच्या मुख्य खोलीत म्हणजे किंग्स चेंबर यात मम्मी सापडली नाही. मग कदाचित ती या लपलेल्या खोलीत असावी का? काही वैज्ञानिक म्हणतात की ही खोली फक्त पिरॅमिडच्या वरच्या दगडांचा दाब करण्यासाठी बांधली आहे, म्हणजे ती खोली रिकामी आहे आणि तिचा कोणताही खास उद्देश नाही. पण मित्रांनो, इतक्या मोठ्या खोलीचा फक्त आधारासाठी वापर झाला असेल का? काहींचं म्हणणं आहे की ही खोली धार्मिक विधीसाठी किंवा वाऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी बांधली गेली, कारण पिरॅमिडच्या आतल्या काही गोष्टी ताऱ्यांशी जोडलेल्या दिसतात. मित्रांनो, गिझाच्या पिरॅमिडच्या चारही बाजू उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम दिशांशी अगदी बरोबर जुळतात. इतकंच नाही तर पिरॅमिडमधले काही हवेचे रस्ते ओरियन तारक समूहाच्या ताऱ्यांशी जोडलेले दिसतात. यात पहिली थेरी अशी आहे की 1990 रॉबर्ट बावल नावाच्या संशोधकांनी असं सांगितलं की गिझा पठारावरील 3 पिरॅमिड हे ओरियन तारक समूहाच्या 3 ताऱ्यांसारखे दिसतात आणि स्फिंक्स सूर्योदयाच्या दिशेने बघतं. यामुळे काही लोकांचा विश्वास आहे की हे पिरॅमिड ताऱ्यांचे मंदिर आहे. इजिप्शियन लोकांचा विश्वास होता की फारो मृत्यूनंतर ताऱ्यांमध्ये जाऊन राहतो. मग कदाचित हे हवेचे रस्ते फारोच्या आत्म्याला ताऱ्यांपर्यंत नेण्यासाठी बांधले असावेत. एक थेरी अशी आहे की काहींचं म्हणणं आहे की हे ताऱ्यांचे संरक्षण फक्त धार्मिक आहे. इजिप्शियन लोक सूर्यदेव आणि ताऱ्यांना खूप मानायचे, त्यामुळे पिरॅमिडचा आकार आणि रचना यांचा ताऱ्यांशी संबंध असावा. पुढची थेरी असंही सांगते की पिरॅमिडच्या मोजमापामध्ये काही खास गणित दडलं आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही पिरॅमिडची उंची आणि त्याच्या पायाची लांबी मोजली तर त्याचं गुणोत्तर म्हणजे पाय, ज्याची व्हॅल्यू आहे 3.14 याच्या जवळ येतं. याशिवाय काहींचं म्हणणं आहे की यात गोल्डन रेशिओ पण आहे, त्याला आपण फाय म्हणतो, म्हणजे त्याची व्हॅल्यू 1.618 आहे, जो खूप सुंदर गणितीय प्रमाण आहे. काही लोकांचा विश्वास आहे की इजिप्शियन लोकांना खूप प्रगत गणित आणि भूमितीचं ज्ञान होतं, त्यामुळे त्यांनी पिरॅमिडच्या रचनेत हे गणित वापरलं. पण काही वैज्ञानिक म्हणतात की हे गणितीय गुणोत्तर फक्त योगायोग आहे. त्यांचं म्हणणं आहे की इजिप्शियन लोकांनी फक्त मजबूत आणि सुंदर इमारत बनवण्याचा विचार केला आणि हे गणित आपोआप आलं. एक थेरी असं पण सांगते की हा पिरॅमिड इतकं परफेक्टली बांधणं माणसांना त्या काळात शक्यच नव्हतं. त्यामुळे परग्रहवासियांनी इजिप्शियन लोकांना तंत्रज्ञान दिलं असावं. काहींचं तर असंही म्हणणं आहे की हे पिरॅमिड हे एलियनचं अंतराळ याचं लँडिंग स्टेशन असावं. पण मित्रांनो, याला कोणताही पुरातत्व पुरावा नाही.
तरीही ही कल्पना खूपच मजेदार आहे, नाही का? मित्रांनो, ही रहस्य आणि सिद्धांत आपल्याला विचार करायला भाग पाडतात. हे पिरॅमिड फक्त थडगं आहे की त्यामागे काही मोठं रहस्य आहे? भविष्यातील संशोधन जसे की रोबोट्स किंवा नवीन तंत्रज्ञान कदाचित आपल्याला याची उत्तरे देतील. तुम्हाला कोणता सिद्धांत खरा वाटतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. या पिरॅमिडने आपल्याला शिकवलं की जेव्हा मानवजात एका ध्येयासाठी एकत्र येते तेव्हा अशक्य गोष्टी शक्य होतात. पण त्याचबरोबर याने आपल्याला इतिहासाचं संरक्षण करण्याची जबाबदारीही दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणता सिद्धांत सर्वात जास्त उत्सुकतेचा वाटतो? परग्रहवासीय की खगोलीय संरेखन? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक रोमांचक विषय घेऊन येऊ. तोपर्यंत जिज्ञासू राहा, शिकत राहा आणि विचार करत राहा. मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.